आज मी अगदी सगळ्यांची फेवरेट अशी मठरी बनवणार आहे आणि ती पण दिलवाली। म्हणजे मी हार्ट शेपचा हा कटर घेतलाय हा अशा प्रकारे आणि ह्याने आपण मठरीला शेप देणार आहोत। म्हणजे कसं रोजच्या ह्याच्यापेक्षा आपण गोलाकार तर नेहमीच बनवतो, थोडंसं वेगळं। आणि ही खस्ता बनवण्यासाठी मी त्याच्यात तुपाचं मोहन घालणार आहे। आता इथे मी पाव किलो मैदा घेतलाय आणि हा मैदा आपण चाळूनच घ्यायचा आहे। आता पाव किलो मैद्यासाठी मी इथे 5 ग्रॅम काळी मिरी घेतलीये आणि ही मी कुटून घेतलीये खलबत्त्यात, जाडसर अशी कुटून घ्यायची। ही बघा, पावडर वापरायची नाहीये। जर तुम्ही यापैकी कोणत्याही पावडर वापरल्या ना तर आपला जो मैदा आहे ना त्याचा रंग बदलेल ह्या सगळ्या मसाल्यांमुळे। तो रंग आपल्याला बदलू द्यायचा नाहीये, पण हे सगळे फ्लेवर आपल्याला त्यात मिक्स करायचे आहेत। म्हणून हे कुटून घेतलंय मी। 5 ग्रॅम काळी मिरी घेतलीये, 5 ग्रॅम मी इथे ओवा घेतलाय, 5 ग्रॅम जिरे घेतले, 5 ग्रॅम पेक्षा कमी मीठ घेतलंय थोडंसं, म्हणजे चवीप्रमाणे मीठ वापरायचं। आता आपल्याला अंदाज असतोच। एक म्हणजे बघाल तर सगळं एक टेबल स्पून मी इथे घेतलंय आणि कसुरी मेथी घेतलीये 1 टेबल स्पून। आता ही ग्रॅम मध्ये म्हणाल तर एखाद दुसरा ग्रॅम असेल। इथे मी 50 ग्रॅम म्हणजे पाव कप इथे तूप घेतलंय, त्याच्यापेक्षा जास्त तूप नाही वापरायचंय। आणि हे पाणी घेतलंय मी मळण्यासाठी, हे पण पाव कपच पाणी सध्या मी इथे वापरलंय। आता आपल्याला काय करायचंय, तूप जे आहे ते आपल्याला गरम करायचं नाहीये, साधं नॉर्मल टेम्परेचरचं तूप आहे आणि त्याने आपण ह्या मठरीला असं खस्ता बनवणार आहोत, म्हणजे कशी चवीला खूप छान लागते ती। आता इथे परातीत मी मैदा घेतलाय, चाळून घेतल्यामुळे कसं मैदा हलका पण होतो आणि त्याच्यात कुठे काय कचरा असला तर तो निघून पण जातो, म्हणून कधीही पीठ वापरताना नेहमी चाळून घ्यायची। आता यात मी घालणार आहे सुरुवातीला साजूक तूप। इथे तुम्ही तेल पण वापरू शकता, पण तुपामुळे ना त्याला असं कुसकुशीतपणा खूप छान येतो आणि मठरी अजून चविष्ट आणि खूप हेल्दी पण होते आपण तूप घातल्यामुळे। आता हे तूप पूर्ण आपल्या मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं। लक्षात ठेवा, मी थंड तूप वापरलं इथे, गरम वापरायचं नाही, थंड वापरायचंय आपल्याला। असं घेऊन असं हाताने ना असं चोळून ते एकजीव करायचं त्याच्यात। जेवढं तूप आहे ना तेवढंच मी पाणी घेतलंय, पाव कप म्हणजे 50 ml एवढं पाणी आहे। ओवा जो आहे तो आपण हातावर थोडासा असा चोळून घेणार आहोत, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे ना तो सगळा आपल्या या मठरीमध्ये उतरेल। आणि या मठरीला अजून टेस्टी बनवण्यासाठी मी तुम्हाला एक मसाला पण दाखवणार आहे नंतर। आणि या मठरीपासून तुम्ही काय काय आयडिया करू शकता ते पण तुम्हाला दाखवते मी। हे पहा, जसं आपण याला चोळत जातो ना तसं बघा कसा आपला मैदा तयार होतो ते। तेल डालडा तुम्ही काहीही वापरू शकता इथे। आता हे मोहन आपलं बरोबर आहे की नाही हे म्हणजे समजण्यासाठी आपण काय करायचंय, हे सगळं असं चांगलं चोळून झालं की नाही की हा मैदा असा घट्ट हातात धरायचा, अशी त्याची मूठ वळली गेली पाहिजे। जरी मूठ तुटत असेल ना तर मग आपलं मोहन कमी पडलंय हे लक्षात घ्यायचं। हे बघ मस्त असं हे तयार झालंय। आता हे पूर्ण याला असं चोळून घेऊया व्यवस्थित। आता एवढं सगळं झाल्यानंतर मी यात मसाले घालते सगळे। इथे घालते कसुरी मेथी, जिरं, मीठ, काळी मिरी पूड। आता छोटी मुलं जर खाणार असेल तर तुम्ही काळ्या मिरीचं प्रमाण कमी केलं तरी देखील चालेल। आणि ओवा जो आहे तो मी हातावर थोडासा असा क्रश करून घेते, म्हणजे ओव्याचा जो स्वाद आहे ना तो मस्त असा त्याच्यात उतरेल, असं हातावर चोळून घ्यायचं। आता हे मसाले सगळे यात मिक्स करूया। मस्त सुगंध सुटतोय, कसुरी मेथी आहे, काळी मिरी पूड आहे आणि ओव्यामुळे आपल्या पोटाला त्रास पण होत नाही, पचन चांगलं होतं, म्हणून ओवा घालायचा। त्याची फ्लेवर जो आहे ना
तो या मठरीमध्ये खूप छान लागतो। आता इथे मी हार्ट शेप वापरलाय, म्हणजे दिलवाली मठरी असंच नाव दिलंय मी, कारण मुलांना माझ्या कसं नेहमीच्या अशा आकारांपेक्षा थोडे असे वेगळे आकार वगैरे छान वाटतात। आता हे पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपण हे मळून घेऊया। खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं मळायचं नाहीये। इथे मी पाव कप पाणी घेतलं होतं सुरुवातीला, पण अजून आपल्याला पाणी लागेल, कारण बघा अजून हे मळलं गेलं नाहीये पीठ चांगलं। अजून एक पाव कप पाणी घेतलंय मी इथे, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत आपण मळून घेऊ। एकूण आपल्याला अर्धा कप पाणी लागलं एवढं मळण्यासाठी। अशा प्रकारे आता हा गोळा आपला चांगला अगदी मळून झालाय। मसाले बघा कसे मस्त ह्या पिठात दिसत आहेत ते। अशा प्रकारे हे चांगलं एकदम मळून घ्यायचं आणि हे आता आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचंय, कारण हे जे आपण मसाले घातलेत ना ते सगळे पिठात व्यवस्थित मुरले पाहिजेत। जास्त वेळ लागत नाही, 15 मिनिटं बस झाली। फक्त पीठ खूप पातळ मळायचं नाहीये, रोजची आपण चपातीची जशी कणिक मळतो ना तशा प्रकारेच मी हे मळून घेतलंय। आता आपण हे झाकून ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया। इथे आता 15 मिनिटं झालेली आहेत, आपण पीठ झाकून ठेवलं होतं। हे आता मस्त एकदम भिजलंय। आता पुन्हा एकदा आपण हे मळून घेऊया। व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं। मीठ फक्त घालताना थोडं सावधानतेने, जरा जरी मीठ जास्त झालं ना तरी खारट होणार ती आणि मग ती खायला चांगली लागणार नाही, म्हणून फक्त सांभाळून मीठ घालायचं। आता ह्याचे 2 भाग करून घेऊया आपण। एक जो भाग आहे तो आपण झाकून ठेवूया, पुन्हा उघडा ठेवायचा नाही, नाहीतर काय होणार की वाऱ्याने तो कडक होणार, म्हणून झाकून ठेवायचा। आणि दुसरा हा जो भाग आपण घेणार ना तो हाताने थोडासा एकजीव करून घ्यायचा आहे बघा। अशा प्रकारे आपण भाकरीला कसं करतो त्याप्रमाणे असं करून घ्यायचं। हे पहा असं पोळी करून घ्यायची त्याची, म्हणजे लाटायला आपल्याला सोपं जातं। आता आपण हा लाटून घेऊया। आता पोळी आपल्याला फिरवायची गरज नाहीये, आपण फक्त पेपर हा फिरवून घ्यायचा आहे। हे पहा अगदी सहज आपली पोळी लाटून होते। दुसऱ्या साईडला तेल गरम करत ठेवायचंय। इथे आता ही पोळी माझी लाटून झालेली आहे। ही पहा एवढी थिकनेस पाहिजे, आपण रेग्युलर जी चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा किंचितशी जाडसर अशी ठेवली आहे मी, ही बघा अशी। आणि ह्याला आता आपण फोकने असं पूर्ण त्याला असं टोचून घ्यायचंय, नाहीतर काय होणार ती फुगणार। आपल्याला फुगलेली नकोय, आपल्याला कुरकुरीत अशी मठरी बनवायची आहे। असं पूर्ण आपल्या पोळीला करून घ्यायचं। आता पूर्ण आपल्या ह्या लाटलेल्या पोळीला मी असं टोचून घेतलंय व्यवस्थित। आता आपण काय करायचंय की मी ते हार्ट शेप वापरलाय, तुम्ही तुमच्या घरातली कोणती रेग्युलरची वाटी वापरली तरी देखील चालेल। त्याने आता आपल्याला शेप द्यायचा आहे। दाखवते तुम्हाला आता। थोडंसं प्रेस करून व्यवस्थित कट करून घ्यायचं। अशा प्रकारे हा आकार निघतो, मग बघा किती छान दिसतोय तो। आता असेच मी सगळे कट करून घेते, नंतर मग आपण ते तळून घेऊया। आता हे सगळी मठरी मी अशी कट करून घेतली आहे व्यवस्थित। हे पहा किती मस्त दिसतोय आकार तो। आता तेल आपलं गरम झालंय, आता आपण तळून घेऊया। ते आता हे तेल गरम झालंय, मंद गॅसवरच मी तेल गरम करत ठेवलं होतं। एक छोटा गोळा आपण टाकून बघूया।
हा पहा, अशा प्रकारे एकदम कडकडीत आपल्याला तेल नको आहे. तेल गरम पाहिजे, पण उकळतं तेल असं नको. हे बघा, इतपत हे तेल गरम पाहिजे. आपण जो गोळा टाकलाय तो सावकाशपणे वर येतोय, इतपत हे तेल गरम करायचं. एक अगोदर आपण टाकून बघूया. तळताना लगेचच त्याला झारा लावायचा नाहीये, त्याला वर येऊ द्यायचंय असं, आणि त्याच्यानंतरच आपण त्याला झारा लावायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. स्लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे सगळे. थोडासा त्याला असा गुलाबीसर रंग आला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला हे तळायचे. असा हलका गुलाबी त्याला रंग आला पाहिजे, म्हणजे ही मटरी आपली तळून तयार आहे. अगदी खमंग खुसखुशीत अशी होते. आपण याच्यात जे मसाले घातलेत ना, त्यामुळे ती खूप टेस्टी लागते. ही आता मी तुम्हाला एकच तळून दाखवली. आपण एका वेळेला भरपूर घालणार आहोत. फक्त तेलाचं टेम्परेचर समजण्यासाठी म्हणून मी तुम्हाला एकच तळून दाखवली आहे. आता आपण बाकीचे तळून घेऊया. आणि अजिबात तेल पीत नाहीत, हे अगदी फटाफट तयार होतात. आता सगळे आपले हे दिलवाली मटरी तयार झाली आहे. ही बघा कशी मस्त झाली आहे ती. आपण आता त्याचं वजन बघूया. मी थोड्यांना अशा प्रकारे काजूचा पण शेप दिला होता असं. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते कशी एकदम खस्ता झाली आहे ती. बघा, आतमधून त्याला किती लेयर्स आले आहेत. आपण त्याला तुपाचं मोहन घातलं होतं, त्याच्यामुळे त्याला लेयर्स अगदी चांगले आले आहेत. हे बघा, अशा प्रकारे ही आपली तयार झाली आहे. आपण घेतलेल्या प्रमाणात बरोबर 350 ग्रॅम एवढी आपली ही दिलवाली मटरी तयार झाली आहे. प्रत्येक आपला हार्ट जो आहे तो बघा किती परफेक्ट तयार झालाय आणि परफेक्ट फ्राय झालाय. आणि याच्यावर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडासा चाट मसाला, लाल तिखट, जिरेपूड असं मिक्स करून ते पण गरम असताना घालू शकता. म्हणजे ह्याला तो अजून असा चटपटीत फ्लेवर मिळतो आपल्याला. किंवा जर तुम्हाला मुलांना पण असं काहीतरी मधल्या वेळेत खायला द्यायचं असेल तर तुम्ही याच्यावर चाटचं जे मिश्रण असतं, म्हणजे बटाटा वगैरे घालून, चटण्या वगैरे घालून तसं करून दिलं तरी देखील चालतं. ते पण खूप छान लागतं आणि मुलांना खूप आवडतं. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप टेस्टी अशा ह्या आपली ही मटरी तयार होते. आणि कशा वाटल्या त्या मला नक्की सांगा. थँक्यू.